गुड मॉर्निंग टू ऑल. सुप्रभात. आणि आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. बँकिंग ऑफ रोड्स. आपण आपल्या कालच्या सेक्शनमध्ये बँकिंग म्हणजे काय बघितलं. काय बरं बँकिंग म्हणजे एलिव्हेटिंग आउटर एज विथ रिस्पेक्ट आउटर एज ऑफ द रोड विथ रिस्पेक्ट टू इनर एज. समजा असं धरून चला, ही एज आहे, ही आउटर एज आहे, आणि ही एज आणि ही एज या दोन इनर एजेस आहेत. सो एलिव्हेट म्हणजे वर उचलणे. आता एवढं नाही वर उचलत, एवढं वर उचललं तर वाहनं खाली घसरून पडतील, पण कळावं म्हणून दाखवतोय. एलिव्हेटिंग आउटर एज with respect to inner edge is known as banking of roads. And the angle made, आता ही मी एलिव्हेट केली, ऑब्विसली रोडला एलिव्हेट केल्यानंतर रोडनी हॉरिझॉन्टल बरोबर काही एक अँगल केलेला असेल. सो द अँगल मेड बाय द सरफेस ऑफ द रोड विथ हॉरिझॉन्टल इज नोन एज अँगल ऑफ बँकिंग. हे आपलं आपल्या कालच्या लेक्चरमध्ये झालेलं होतं. देन वी डिस्कस दिस डायग्राम. इज इट राईट? Its weight is going to act in downward direction. When weight acting in downward direction, the normal reaction acts in upward reaction. And a frictional force between tires and the roads going to develop the necessary centripetal force. It is mv square upon r. Is it right? Yes. So, if a vehicle of mass m along a curve of radius r with velocity v, it requires centripetal force, and that is Fcp is equal to mv square upon r. Who is going to supply this necessary centripetal force? Yesterday we discussed the frictional force between tires and roads is going to supply the necessary centripetal force. So frictional force is equal to mu n, and value of n is mg, so mu mg. Let's equate these two forces, and by equating it, Fcp is equal to Fk, so mv square upon r is equal to m mu g. Mm will get cancelled, so v square is equal to mu gr, so v equal to under root mu rg. Okay, so this is a safe speed to drive the vehicle. आपलं व्हेकल, आपली गाडी चालवण्याकरताचा हा सेफ स्पीड आहे. आता जर सेफ स्पीड म्हणजे याच्यापेक्षा जास्त स्पीडने आपण गाडी चालवू शकत नाही. आता जर मला सेफ स्पीड वाढवायचा असेल तर काय बरं करावं लागेल? मला पुढचे 3 फॅक्टर त्यापैकी काहीतरी एक वाढवावं लागेल. पण त्याचा जी वाढवणं ते आपल्या हातात नाही. जी म्हणजे ग्रॅव्हिटेशनल एक्सेलरेशन. वी कॅन नॉट इन्क्रीज जी, वी कॅन नॉट इन्क्रीज आर रेडियस ऑफ द रोड ऑल्सो. But can we increase mu? Yes, we can increase mu. Mu means coefficient of friction, and that coefficient of friction we can change, we can increase by making road surface rough. आपण रोड सरफेस रफ केला तर कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन वाढेल आणि त्यामुळे मॅक्सिमम स्पीड ऑफ ड्रायव्हिंग वाढेल. पण याच्यात दुसरा प्रॉब्लेम काय येईल? इफ वी आर गोइंग टू मेक रोड सरफेस व्हेरी रफ, it will cause wear and tear of different wear and tear of tires, wear and tear of different parts of machines, different parts of vehicle, as well as wear and tear of our body. म्हणजे जाऊन यायचं आणि हाडं खेळी मग हाडं मोजत बसायची, कोणतं हाड पडलं नाही ना रस्त्यात येताना, अशी परिस्थिती होईल. So practically we cannot make road surface rough. Next point, we cannot rely on this mu. या म्यू वरती आपण डिपेंडंट राहू शकत नाही, या म्यू वरती आपण रिलाय राहू शकत नाही. वाय कॅन नॉट डिपेंड ऑन दिस म्यू? द आन्सर इज व्हेरी सिंपल. इफ देर इज रेनफॉल, इफ देर इज वॉटरफॉल, इफ देर इज ऑइल फॉल ऑन द रोड, जर रस्त्यावरती ऑइल पडलेला असेल, रस्त्यावरती का पाणी असेल किंवा रस्त्यावरती माती असेल, रस्त्यावरती वाळू असेल पडलेली, तर काय होतं बरं? आपल्या सगळ्यांना एक्सपिरियन्स आहे. म्हणजे आपण पडलो नसू कदाचित कधी, आपण म्हणजे मी पडलोय, व्हेकल स्लिप होते, बरोबर ना? तुम्ही काही पडलेला नसाल, पण जर का ऑइल फॉल झाला असेल तर व्हेकल स्लिप होते. म्हणजेच काय? द व्हॅल्यू ऑफ म्यू इज गोइंग टू चेंज बिकॉज ऑफ ऑइल फॉल, बिकॉज ऑफ रेनफॉल, बिकॉज ऑफ मड, बिकॉज ऑफ सँड प्रेझेंट ऑन द रोड सरफेस. इज इट राईट?
and therefore we cannot rely on mu, and for this reason we have to think about certain different concept. मग याच्याकरता आपल्याला एका दुसऱ्या कन्सेप्टचा विचार करायची गरज पडली आणि ती कन्सेप्ट म्हणजे बँकिंग ऑफ रोड. आपण हे काल बघितलेलं आहे. बट धिस मेथड इज नॉट ऍडवाइज्ड. म्यू वाढवायची ही मेथड शक्यतो ऍडवाइज केली जात नाही. का? बिकॉज इफ वी विल इन्क्रीज म्यू इट इन्क्रीजेस वेअर अँड टेअर ऑफ टायर्स ॲज वेल ॲज तुम्ही याच्यात ऍड करू शकता वेअर अँड टेअर ऑफ डिफरंट पार्ट्स ऑफ व्हेकल. आपल्या बॉडीबद्दल फारसं काही देऊ नका कारण हे टेक्स्टबुक मध्ये नाहीये म्हणून, पण ती गोष्ट आहेच आहे ना, प्रॅक्टिकल गोष्ट आहे ती की आपल्या बॉडीचं सुद्धा काय होईल, हाडांना काय होईल आपल्या. ओके. आणि मॅक्झिमम सध्या हे आजार होतात हाडांचे हे या गोष्टीमुळे सुद्धा. आणि दुसरं आपली हाडं आता मजबूत नाहीत. ओके. इट इज नॉट अ रिलायबल मेथड. इट इज नॉट अ रिलायबल मेथड ॲज it does not remain constant. It does not remain, friction does not remain constant. It decreases due to long use of road or any water or oil or mud on the road surface. So banking method is used. आणि मग सेफ स्पीड वाढवायचा असेल तर काय करतात? बँकिंग करतात. बँकिंग ऑफ द रोड. ओके. सो व्हॉट विल हॅपन बिकॉज ऑफ बँकिंग, यू मे आस्क मी. नक्की या बँकिंगमुळे घडतं काय? चला बघूया. मगाशी आपली डायग्रॅम बघा. मगाशी काय होतं हो? मगाशी परत एकदा मी मागच्या डायग्रॅमला जातो. रोड सरफेस प्लेन होता. इथे फोर्स होता हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स mg. वेट फॉर अ व्हाईल. इथे हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स होता mg. नॉर्मल रिएक्शन होती n आणि फ्रिक्शनल फोर्स होता f. तीनच फोर्सेस होते. नाउ व्हॉट विल हॅपन? नाउ पे अटेन्शन केअरफुली. लक्ष इकडे द्या. मी पहिल्यांदी डायग्रॅम वेगळी ड्रॉ करतो आणि समजावून सांगतो. त्यात काही डाऊट असेल तर मला विचारा, अदरवाईज आपण पुढे जाऊया. ओके. आय विल ड्रॉ द डायग्रॅम ओव्हर हिअर आणि मग इथे आपली डायग्रॅम आपण बघूया. येस. सो कन्सिडर दिस इज द हॉरिझॉन्टल रोड सरफेस. वेट. रोड सरफेस आहे, जरा ब्लॅकच्या जवळ जायचा प्रयत्न करतो. कन्सिडर दिस इज द रोड सरफेस, हॉरिझॉन्टल रोड सरफेस. नाउ दिस हॉरिझॉन्टल रोड सरफेस वी एलिव्हेटेड. आपण या हॉरिझॉन्टल रोड सरफेसला काय केलं? एलिव्हेट केलं. नाउ हाऊ आर व्हेकल विल बी. मतलब व्हेकल कसं असेल बघूया बरं आपण. यस. अरे नहीं, वेट, ऐसा ड्रॉ नहीं कर सकता मैं. ये लाइन का ही उपयोग करना पड़ेगा. लाइन के इस्तेमाल से ही मैं आपको ये बता सकूंगा. यस. आता हे आपलं व्हेकल झालं. दिस सपोज इज अ ट्रक और लाइक दॅट. रिटर्न ओव्हर देअर. बुरी नजर वाले तेरा मुंह काला. पहा पण प्रेमाने. त्यानंतर असं काय काय ह्याच्यात लिहिलेलं आहे असं अज्युम करा. हॉर्न ओके प्लीज. येस. दीज आर द व्हील्स. बरोबर आहे ना. आपण कालच बघितलं. आपण बॅकसाइड बघतोय व्हेकलची. बॅकसाइड मध्ये आपल्याला व्हील्स कम्प्लीट दिसणार नाही. त्याची फक्त काय दिसेल? स्ट्रिप्स टाइप्स आपल्याला ते दिसेल. हा. आईचा आशीर्वाद, अप्पांचा आशीर्वाद, मामांचा आशीर्वाद. ते जाऊ दे. ट्रकच्या मागे काय लिहिले ते सोडा आणि इकडे लक्ष द्या. नाही ते दाखवत बघा ट्रकच्या मागे काय लिहिलेलं असं. हा. ओके. सो दिस इज द रोड सरफेस. हाऊ आर वेट is going to act. Weight is going to act in which direction? Weight will act exactly in downward direction from center of mass point. Let's assume that this is the center of mass point from where I'm drawing the diagram. So the weight will act like this. Is it right? This is the weight.
हाऊ द रिएक्शन विल ऍक्ट नाव. रिएक्शन, त्या रिएक्शनलाच आपण म्हणताना काय म्हणतो? द नॉर्मल रिएक्शन. इज इट राईट? सो नॉर्मल रिएक्शन. हाऊ द नॉर्मल रिएक्शन इज? द नॉर्मल रिएक्शन is normal to the surface, road surface. Absolutely right. So normal reaction means color बदलतो. Normal to the road surface like this. Is it right? Now it but obvious that the नॉर्मल रिएक्शन गेली की आपली आली का? हा, येस. धिस अँगल इज थिटा. दॅट इज अँगल ऑफ बँकिंग. हा जर का अँगल थिटा असेल तर मला माझ्या पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. ही जी व्हर्टिकल लाईन आहे त्या व्हर्टिकलशी नॉर्मलने केलेला अँगल किती असेल? द अँगल मेड बाय व्हर्टिकल विथ द नॉर्मल इज हाऊ मच? तो किती असेल हो? तोही थिटाच असणार, कारण की नॉर्मल आहे ना. जर बघा बर का, हा आपला सरफेस आहे. इज इट राईट? आणि ही त्याच्यावरची नॉर्मल रिएक्शन. ही नॉर्मलच राहणार आहे. याला सरफेस जर का थिटाने चेंज झाला तर ही रिएक्शन सुद्धा व्हर्टिकलची किती अँगल करणार? थिटा एवढाच अँगल करणार. हो की नाही? पटतंय का सगळ्यांना? आयुष्यात प्रत्येक गोष्ट कळली पाहिजे, समजली पाहिजे, रुचली पाहिजे, आवडली पाहिजे, पटली पाहिजे, तर पुढे जायचं अभ्यासातली, नाही तर पुढे जायचं नाही. येस. कोणाला काही डाऊट असेल तर विचारा मला. सो दिस अँगल इज थिटा. देन फर्दर let's resolve this normal reaction. This is normal reaction N and this is the weight mg. Let's resolve this normal reaction into two parts. Obviously this is the adjacent side, so adjacent side will become cos component. So N cos theta, N cos theta, and opposite side to it, what is it now? This is N sin theta. What we did, we resolved vector, resolution of vector. आठवतंय का? Yes, N sin theta. ओके. आता अजून एक फोर्स बद्दल विचार करावा लागेल. इथे आपण आता फक्त दोनच फोर्सेसचा विचार केला. एक वेट एमजी आणि दुसरी नॉर्मल रिएक्शन. आणि नॉर्मल रिएक्शनचे ते दोन कंपोनंट झाले. आता अजून एक फोर्स इथे कोणता आहे सांगा बरं मला? फ्रिक्शनल फोर्स. ऍब्सोल्युटली राईट. सो वी हॅव टू थिंक अबाउट द फ्रिक्शनल फोर्स ऑल्सो. सो लेट थिंक अबाउट द फ्रिक्शनल फोर्स. येस. So this is the frictional force. Okay. Again, angle made by frictional force with horizontal is again theta. बरोबर है ना? Frictional force is always normal to the surface. If frictional force is always parallel to the surface. If surface is going to turn with angle 90 degree, obviously angle made by the frictional force is also theta. Angle made by surface is theta, then angle made by फ्रिक्शनल फोर्स इज ऑल्सो थिटा. बरोबर ना? दोघांनी केलेला अँगल काय असेल? थिटा सेम असेल. सो दिस अँगल इज ऑल्सो थिटा. सो लेट रिझॉल्व दिस नॉर्मल रिएक्शन ऑल्सो. या नॉर्मल रिएक्शनलाही आपण रिझॉल्व करूयात किंवा नॉर्मल रिएक्शनलाही आपल्याला रिझॉल्व करणं भाग आहे. मग चला बरं नॉर्मल रिएक्शनला रिझॉल्व करूयात. Let's resolve this normal reaction. So after resolving this normal reaction, this component is
n cos theta and this component is n sin theta. ओके, म्हणजे this is n sin theta and this is n cos theta. Any doubt up to this point? एन नाही, सॉरी आय मेड मिस्टेक, एन नाही हा, फ्रिक्शनल फोर्स आहे ना, या फ्रिक्शनल फोर्स आपण रिझॉल्व्ह केलं ना, हा मग एफ एफ बरोबर आहे. कोणी मला करेक्ट केलं? ईशानी अभ्यंकर. ईशानी, यू आर ऍब्सोल्युटली राईट. आय एम, एक सेकंड ना, मी करेक्ट करतो. इकडे एन नाही येणार, नॉर्मल रिएक्शनला रिझॉल्व्ह करून झालंय, आपण फ्रिक्शनल फोर्सला रिझॉल्व्ह करतोय ना इकडे मित्रांनो, म्हणजे इकडे एन नाही, ते काय येईल? एफ येईल. सो दिस इज एफ. ओके, दिस इज एफ sin theta and this is f cos theta. So one is f sin theta and another one is f cos theta. ही डायग्राम सगळ्यांना समजली का हो? डायग्राम मध्ये कोणाला काही डाऊट आहे असेल तर सांगा. समजली, व्हेरी गुड. मी स्लाइडला, आपल्याला पुढच्या स्लाइडला जातो, कोणाला डाऊट असेल तर मला नक्की विचारा. मग तीच डायग्राम आपल्याला इथे पुढे ड्रॉ केलेली दिसते बघा. इथे फोर्स mg is acting in downward direction, is it right? Normal reaction is acting in this direction. सो या n चे दोन कंपाऊंड झाले, n cos theta आणि इकडे येतो n sin theta. तो या डायग्राम मध्ये इकडे दाखवलाय, इज इट राईट? देन फ्रिक्शनल फोर्स, या फ्रिक्शनल फोर्सचे दोन कंपोनंट झाले, हा झाला एफ कॉस थिटा कंपोनंट आणि हा झाला एफ साइन थिटा कंपोनंट. इज इट राईट? क्लिअर? आता हे डायग्राम पहिल्यांदा सगळ्यांनी ड्रॉ करून घ्या. ड्रॉ द डायग्राम आणि ड्रॉ करून झाली की मला सांगा, मग आपण पुढे जाऊया. नीट ड्रॉ करून घ्या केअरफुली. हा, आता मी म्हटलं तसं ही गाडी त्यांनी टेक्स्टबुक मध्ये काढली तशी आपण ड्रॉ करायची गरज नाही, आवश्यकता नाही. आपली इथे ड्रॉइंग कॉम्पिटिशन नाही. एक साधा ठोकळा आणि त्याला खाली दोन चाका सदृश रेगा, आपलं ड्रॉइंग संपलं. कळलं का? येस. अरे वा, आज वेदांत बुडाची पहिल्यांदी डायग्राम झाली. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बाकीच्यांचं झालं की बाकीच्यांनी सांगा मला. वेदांत कशी नाही काढली ना, बाम सांगितले पट्टी बिट्टी वापरताय की नाही बघायला नाही होत आम्ही तिकडे. आपलं बाम सांगितले पट्टी वापरी पाहिजे असं काही नाही. कोणतीही पट्टी वापरा, पेन्सिल वापरा. नीट काढली आहे. पुढे कोणीतरी काहीतरी लिहित आहे. हा, झालं, ओके. कोणी लिहित असेल तर फक्त डब्ल्यू टाईप करा पटकन, नाही तर मी पुढे जाणार. म्हणजे लिहित इन द सेन्स ड्रॉ करत असेल तर. ओके, मी थांबतो. एक दोन जण लिहित आहेत, होऊ दे पूर्ण. झालं की मला सांगा, पटकन लिहा, काढा फक्त. मी तोपर्यंत बाटली घेऊन येतो. इथे बाटली दिसत नाही ठेवलेली आज, हे पाण्याची. हा,
नाहीतर कुणाला लगेच म्हणायचा सर आणून देतो. पटले कोणाला, सवय वाईट कोणाला. चला आता आपण आत्ता बघितलं, काय बघितलं हो, दिस f sin theta and mg acting in downward direction and n cos theta acting in upward direction. Is it right? So obviously this total downward force should be equal to total upward force. कुठलाही फोर्स एका डॉमिनंट झाला, अपवर्ड फोर्स डॉमिनंट झाला तर ते व्हेकल वर जाईल, डाऊनवर्ड फोर्स डॉमिनंट झाला तर खाली जाईल. ते वरही जात नाही, खाली पण जात नाही, हो की नाही. आपण गाडी चालवतो, असं काही होत नाही. Is it right? And so obviously these two forces should be same, these two forces should be equal, and therefore we can write n cos theta is equal to mg plus f sin theta. Therefore by keeping m over here only, we will transfer f sin theta towards that side. So n cos theta minus f sin theta. Any doubt? Let's call it as 1. To the next step, n sin theta. आता who is acting towards the center of circular motion? Center of circular motion कडे कोण ऍक्ट होते बघा बरं, कोणते फोर्सेस ऍक्ट होत आहेत? कोणी ऍक्ट होते का सेंटर ऑफ सर्कल कडे? कोणीच नाही. आदित्य, कोई सेंटर ऑफ सर्कल की तरफ जा रहा है, कोई फोर्स बता. आदित्य, आदित्य क्या आंसर दो. नो, रॉन्ग वेदांत. आदित्य, मैंने सिर्फ आदित्य को पूछा है अभी. आदित्य प्लीज आंसर द क्वेश्चन. यस, सेंट्रीफ्यूगल इस डायग्राम में vehicle is taking turn. See the previous diagram. Previous means the diagram over here. Over here, which force is acting towards the center of circular motion, or which force is going to behave as centripetal force? या डायग्राम मध्ये आता कोण काम करतंय? आदित्य, ओनली आदित्य. आदित्य, फक्त आदित्यकडनं उत्तर हवंय. Yes, Aditya. Who is acting towards the center? Over here, here. Frictional force no, Aditya. अरे आदित्य, आपण प्रूफ बघितलं नाही एवढं सगळं. फ्रिक्शनल फोर्स. बरोबर ना. फ्रिक्शनल फोर्स इज गोइंग टू. आदित्य झोपलाय काय? झालंय आपलं हे काल. फ्रिक्शनल फोर्स अँड फ्रिक्शनल फोर्स इज इक्वल टू सेंट्रिपिटल फोर्स. हा, येस. सो सिमिलर वे ओवर हियर in this diagram, which forces are acting towards the center of circular motion? Over here, इकडे बघा, इकडे या डायग्राम कडे. Which forces are acting towards the center of circular motion? आदित्य, आता आदित्यला विचारलंय, पुढचे क्वेश्चन तुम्हाला येतील. नो, नॉट फ्रिक्शनल फोर्स. चेक द डायग्राम. मृण्मयी, व्हॉट इज द आन्सर? मृण्मयी काय टाईप करत होती. बरं, मृण्मयी सांग आन्सर.
डायग्राम बघा रे, सेंटरकडे कोण चाललंय? फ्रिक्शनल फोर्स चाललाय का? फ्रिक्शनल फोर्स इकडे खाली चाललाय ना, हा बघा इकडे. का सेंटरकडे काय चाललाय? सेंटर ऑफ सर्क्युलर मोशन कडे चाललाय. वेदांत मृण्मय का रे? आज बघू वेदांतचं नाव बदलून टाकूयात आपण. मी कोणाला विचारलं वेदांत? येस, मृण्मयी. अरे आत्ता टाईप करत होती ना मृण्मयी, काहीतरी चुकलं तरी चालेल, डोंट वरी. आदित्य चुकलाय की नाही, मी काय त्याला शिक्षक वगैरे केले का? तू उत्तर तुम्ही द्या, चुकलं तरी चालेल. येस मृण्मयी प्लीज, पटकन. नेट कनेक्शन गेलं वाटतं. प्रश्न विचारले की नेट कनेक्शन जातात. बर, शर्विल आन्सर द क्वेश्चन. क्वेश्चन कळला का शर्विल? पहिल्यांदी अरे प्रश्न विचारायला लागले, एक जण गायबच व्हायला लागले. हा, सो विच फोर्स इज ऍक्टिंग टुवर्ड्स द सेंटर? सेंटरकडे कोणता फोर्स जातोय? तिच्याकडे वायफायला प्रॉब्लेम आहे. बर, absolutely right, Shavin. F cos theta and N sin theta. These two forces are acting towards the center of circular motion. So when these two forces are acting towards the center of circular motion, obviously we can write F cos theta plus N sin theta is equal to centripetal force, and formula for centripetal force is mv square upon r. Let's call it as 2. So mv square upon r is equal to centripetal force is equal to N sin theta plus F cos theta. To the next step, we are going to divide 2 divided by 1. So if we are going to divide mv square upon r upon mg, so mv square upon r upon mg, what will happen? mm will get cancelled, no? मग mv स्क्वेअर अपॉन r अपॉन mg, mm कॅन्सल आणि राहील काय फक्त v स्क्वेअर अपॉन rg. इज इट राईट? बरोबर आहे का? सो v स्क्वेअर अपॉन rg आणि मग इथलं n साइन थिटा प्लस f कॉस थिटा आणि इथे डिवाइड बाय n कॉस थिटा मायनस f साइन थिटा. एनी डाऊट? या तिन्ही स्टेप्स कळल्या? तिसऱ्या नंबर पर्यंत कळलं सगळ्यांना? कोणा काही डाऊट आहे? कोई शक या सवाल? ओके, आता नेक्स्ट स्टेप सोपी आहे बघा. आता इथे मी एफ चा फॉर्म्युला सोल्व करणार. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर फ्रिक्शनल फोर्स? फ्रिक्शनल फोर्सचा फॉर्म्युला आपण मगाशी यूज केला, म्यू एन. आठवतोय का? फ्रिक्शनल फोर्स इज इक्वल टू म्यू एन. फ्रिक्शनल फोर्स, व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर फ्रिक्शनल फोर्स? इज म्यू एन. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर फ्रिक्शनल फोर्स? Mu n. What is the formula for frictional force? Mu n. So n we can take common outside. Okay, so by substituting the formula of frictional force mu n we can take common and it will get cancelled. After cancelling n, the v square upon rg is equal to the remaining terms are sin theta upon mu s cos theta divided by cos theta minus mu s sin theta. Then to the next step, we are going to divide to numerator as well as denominator by cos theta. मी न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला दोन्हीला काय करणार? कॉस थिटानी डिवाइड करणार. काय होईल बरं? कॉस थिटा डिवाइड केल्यानंतर साइन थिटा अपॉन कॉस थिटा. व्हॉट इज साइन थिटा अपॉन कॉस थिटा? टॅन थिटा.
सो साइन थिटा अपॉन कॉस थिटा टॅन थिटा. कॉस थिटा कॅन्सल आणि उरेल फक्त म्यू एस डिवायडेड बाय कॉस थिटा कॅन्सल 1 मायनस म्यू एस साइन थिटा अपॉन कॉस थिटा दॅट इज टॅन थिटा. So this is v square upon rg. So what is value of v then? V is equal to under root rg mu s plus tan theta upon 1 minus mu tan theta. Now this is the maximum speed to drive the vehicle. This is the maximum safe speed with which you can drive the vehicle. या स्पीड पेक्षा जास्त स्पीडनी गाडी चालवली तर आपला ऍक्सिडेंट होतो किंवा होऊ शकतो. दिस इज द मॅक्झिमम स्पीड. की सर मग ह्याच्यामुळे काय झालं बघा बरं. आता आधीची टर्म बघा. आधीच्या टर्म मध्ये काय फॉर्म्युला आला होता आपला अनबँक रोडचा फॉर्म्युला असा होता बरोबर आहे ना. व्ही इक्वल टू मी लिहितो इथे एक सेकंड थोडंसं छोटं काढतो तर टाईप करतो मी पण टाईप मला म्यू नाही करता येणार. ठीक आहे लिहितोच. व्ही इक्वल टू अंडर रूट म्यू R G. Is it right? Now that RG is as it is over here. RG तसेच राहिले आणि म्यू मध्ये काहीतरी ऍड झालं ना. काय ऍड झालं? There is addition in mu as well as there is there is division, but division by very less number, very small number. So 1 minus mu s tan theta ची व्हॅल्यू ना ती 0.1 वगैरे काहीतरी या स्वरूपात येते. So if I am going to divide by any number, suppose 1 by 0.1, what is the answer? 1 by 0.1. काय आन्सर येईल याचं? 1 by 0.1 काय आन्सर येईल? 10. 1 by 0.01 काय आन्सर येईल? 0.01 काय आन्सर येईल? 100. Similarly तुम्ही if you are going to check this value, the value is very small. It's 0 point something. एका व्हॅल्यू बघितली तर 0 point something तुम्ही डिवाइड करताय. In other words, means what you are doing exactly? You are dividing with 0 point something means you are increasing the final answer. 0 point something तुम्ही डिवाइड करता तेव्हा फायनल आन्सर इन्क्रीज होतं वाढतं. ओके and therefore this is the maximum value and this is the change speed. This is a safe speed with which you can drive the vehicle. एक काळजी घ्यायची मित्रांनो आपण सायन्सची लोक हायवेवरती आपल्याला काही आकडे लिहिलेले असतात. यू कॅन ड्राईव्ह ऑन दिस हायवे विथ 80 किलोमीटर पर आवर. 80 किलोमीटर पर आवर हा स्पीड ज्या वेळेला आपल्याला दिला जातो त्याला त्याच स्पीडनी गाडी चालवणं किंवा त्याच्यापेक्षा कमी स्पीडनी गाडी चालवणं हे आपल्याला बंधनकारक आहे. हा 5 प्लस मायनस 10 किलोमीटर 20 किलोमीटर पर आवर इट्स ओके. 80 किलोमीटर पर आवर स्पीड लिमिट असताना मी मॅक्झिमम 100 पर्यंत गेलो तर ठीक आहे. पण 100च्या पेक्षा मी जर का पुढे जात असीन तर मी कुठेतरी चुकतोय हे लक्षात घ्या. आणि मग ऍक्सिडेंट झाल्यानंतर मग पेपरमध्ये लेख येतात की ऍक्सिडेंट कशामुळे झाले. तुम्ही फिजिक्सचे रूल मोडले की फिजिक्स तुम्हाला मोडणार आहे. हे एक सोपं साधं गणित लक्षात घ्या. तुम्ही फिजिक्सचे नियम मोडले की फिजिक्स तुम्हाला मोडणार आहे. या फिजिक्सचे नियम मोडायला जायचं नाही. साऊथ इंडियन मूव्ही नाही. कळतंय का? त्यामुळे ओव्हर रायडिंगनी ज्यावेळेला ऍक्सिडेंट होतात त्याच्यात दोष हा ऍक्सिडेंट ज्याचा झाला त्याचाच असतो आणि त्याच्या कर्माचं ते फळ असतं. त्या दुसऱ्याला दोषी धरण्यात काहीही अर्थ नसतो. आणि ओव्हर रायडिंग होता याचं एका प्रूफ मिळालं किंवा ते प्रूव्ह होऊ शकलं तर जो दुसरा आहे समोरचा व्यक्ती आहे त्यालाही काही शिक्षा होत नाही. तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या हातात काय आहे? ड्राईव्ह द व्हेकल. हा मी तुम्हाला अगदी नाही म्हणत की 80 किलोमीटर पर आवर स्पीड आहे आणि तुम्ही 30 चालवा. जो स्पीड लिमिट आहे तो पूर्ण वापरा. मी त्याच्याबद्दल नाही म्हणते, उलट त्या स्पीडने गेला पाहिजे.
नाही तर मागणे कोणी तुम्हाला धडकेल. तुम्ही आपल्या 30ने आरामात हायवेला चाललाय तर मागणे कुठेतरी तुम्हाला धडकेल. सो त्या केसमध्येही स्पीड कमी ठेवणंही चुकीचं आहे आणि खूप जास्त स्पीड ठेवणं म्हणजे 80 किलोमीटर असं लिमिट दिलेलं असताना मी त्यापेक्षा खूप जास्त 120 130 किलोमीटरनी चालवणं इट्स नॉट गुड थिंग. ओके, क्लिअर. हे मॅथमॅटिक्स कळलं का सगळ्यांना? कॉपी इट. मी मागच्या स्टेप्स पासून घेतो, हे मॅथमॅटिक्स कॉपी करून घ्या आणि कॉपी करून झालं की मला सांगा, मी त्या लाईन्स काढून टाकतो. नाहीतर ते लगेच वेदांत सर ते लाईन्स काढल्या वेदांत. अरे वेदांत झाले ऑलरेडी. बर बर बर, पहिली स्लाइड मग सगळ्यांची झाली का? पहिली स्लाइड ओके. कोणी लिहित असलं डब्ल्यू लिहा. लिहित आहे कोणीतरी लिहित आहे. निकिता लिही. होऊ दे, मी थांबतोय. अजून के पण लिहितोय. ओके, झालं. पुढे जातो मग पुढच्या स्लाइड कडे. लिहा. ते पण काढून टाकतो एक्स्ट्राचं लिहिलेलं. अरे जा की एक्स्ट्रा कंटाळा. वेदांत तू लिहितोयस, जरा बऱ्या अक्षरात लिहि बरं का, नंतर त्याचं पहिल्यांदा व्हायला लागलं. कारण की तुझं अक्षर म्हणजे अक्षरास हसू नये याच्याही पलीकडचं आहे. नंतर वाचता आलं पाहिजे परीक्षेच्या आधी. तुझं तुलाच कळणार नाही कुठे लिहिले, काय लिहिलंय, कधी लिहिलंय, कोणी लिहिलंय, कसं लिहिलंय, कशाला लिहिलंय. नाही सर, नीट लिहिलेलं आहे. आता तुमच्या बॅच बद्दल आम्हाला माहिती आहे तरी की कोण कसं लिहितं. तुमची हँडरायटिंग माहिती आहेत. पुढच्या बॅचचं काय होणार काय माहिती. हँडरायटिंग कळायला तुम्ही सांगायला पाहिजे. तुमचं हँडरायटिंग दाखवा बरं इकडे, कसं लिहिलंय, याचा फोटो काढून पाठवा, असं काहीतरी. चला पुढच्या स्लाइडला जातो. आता पुढे आपल्याला जे स्पेशल केसेस बघायचे आहेत. कोणत्या स्पेशल केसेस? 2. सपोज थिटा इज 0. थिटा इज 0 म्हणजे कोणती कंडिशन आली हो? सपोज थिटा इज 0. थिटा 0 म्हणजे कोणती कंडिशन आली? हा, नो बँकिंग, स्ट्रेट रोड. ऍब्सोल्युटली राईट. ओके, सो मीन्स थिटा इज 0. मग आन्सर काय येईल? थिटा 0, टॅन 0. टॅन 0 किती? अनबँक रोड. करेक्ट ईशानी. tan 0 0, so obviously this is 0. okay, this is also 0. हे दोन्ही 0 झाले की राहील काय?
आन्सर काय येईल विमॅक्सचं? बरोबर. म्यू एस आर जी किंवा म्यू आर जी असं म्हणूया. अंडर रूट म्यू आर जी एवढंच उरेल. म्हणजेच आपला अनबँकचाच फॉर्म्युला आला का? तोच यायला पाहिजे ना अनबँकचाच फॉर्म्युला. थिटा झिरो, मग थिटा झिरो असा ना म्हणजे अनबँक कंडिशनचा फॉर्म्युला म्यू आर जी आला होता. ऑब्विसली इथे सुद्धा थिटा झिरो घेतला तर तोच फॉर्म्युला आला पाहिजे, तोच फॉर्म्युला येतोय. दिस नेक्स्ट. ना इफ म्यू एस इज झिरो, आपण रोड असा काही चकचकीत बनवला की फ्रिक्शनच नाही, ऑलमोस्ट झिरो असं आपण म्हणूया. आयडियल कंडिशन, अशी कंडिशन मिळणार नाही. ओके, मी आयडियल कंडिशन आहे तेवढं कोणती. सर म्यू झिरो पॉसिबल आहे का असं लगेच टाईप करून मला इथे विचारेल. मी काय सांगितलं, म्यू झिरो आयडियल कंडिशन प्रॅक्टिकली आहे का नाही, प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. पण तरी बरेच वेळेला आपण ऑप्टिमम कंडिशन घेतो, दॅट इज म्यू इज झिरो. अँड वेन म्यू इज झिरो, ऑब्विसली म्यू झिरो झाला की काय होईल, म्यू झिरो. सो म्यू झिरो ही व्हॅल्यू झिरो. म्यू झिरो आल्यामुळे म्यू झिरो सॉरी म्यू एस झिरो म्हणजे झिरो इंटू टॅन थिटा, सो दिस इज ऑल्सो झिरो. आता आन्सर काय राहील सांगा बरं मला. करेक्ट आहे, ॲब्सोल्युटली राईट. अंडर रूट आर जी टॅन थिटा. अर्पिता, सिद्धा, वेदात बरोबर लिहिलेलं आहे. येस मृण्मयी. सो अंडर रूट आर जी टॅन थिटा. येस. So for curved horizontal road, theta is equal to 0. Hence, equation 6 becomes Vmax equal to under mu rg. Comparison of 6 and 7 reveal that maximum safe speed of vehicle on the bank road is greater than curved horizontal road or level road. म्हणजे ऑब्वियसली बँकिंग केल्यामुळे स्पीड काय होतो, वाढतो. सो इफ म्यू एस इज इक्वल टू 0, फ्रिक्शन झिरो असेल, then the equation becomes व्हीओ, त्याला मी म्हटलं ऑप्टिमम स्पीड असं सुद्धा याला म्हटलं जातं. सो व्हीओ इज इक्वल टू अंडर रूट आर जी टॅन थिटा. कळलं का सगळ्यांना? गेटिंग गेट? कॉपी इट, कॉपी करून टाका. ते मधलं पण लिहून घेतोय ना वेदांत. कंपॅरिझन ऑफ 6 and 7 वगैरे. वेदांत कुछ तो चाल चल रहा है. व्हेरी गुड. इक्वेशन नंबर पण लिहिले सगळे. इक्वेशन नंबर आपण एक्झामच्या वेळेला आपले इक्वेशन नंबर बदलले ना तरी चालतात बरं का. हेच इक्वेशन नंबर आले पाहिजेत. तर टेक्स्टबुक मधलेच इक्वेशन नंबर, मे बी असंही असेल की टेक्स्टबुक मधले इक्वेशन नंबर आणि माझे इक्वेशन नंबर वेगवेगळे असू शकतात. झालं का? कोणाचं राहिला असेल त्यांनी डब्ल्यू टाईप करा, नाहीतर मी पुढे जातो. हा लिहा लिहा. अर्पिता लिहितीये, मृण्मयी लिहितीये, प्रथमेश लिहितोय. काय प्रथमेश, कसं चाललंय? बाकी बरं आहे ना सगळं? मी दिसतोय खरं तुम्हाला सगळ्यांना, कारण की माझ्या पुढे ते चक्रच फिरतंय फक्त.
ओके, वेदांकडे क्लिअर आहे. वेदांत कसं काय? सो व्ही इक्वल टू अंडर रूट आर जी टॅन थिटा. आत्ताच मी म्हटलं की या स्पीडला अजून एक नाव काय सांगितलं मी? अंडर रूट आर जी टॅन थिटा. या फॉर्म्युला काय सांगितलं मी? कुठला स्पीड म्हणतात असं सांगितलं? आहे का लक्षात कोणाच्या? अर्पिता टाईप करते म्हणून मी थांबलोय. आयडियल स्पीड नाही, ऑप्टिमम स्पीड म्हणून व्ही ओ लिहिलाय. लिहून ठेवा. दिस स्पीड इज ऑल्सो नोन ॲज ऑप्टिमम स्पीड. At this speed, the frictional force is not needed to provide the necessary centrifugal force. To provide, there will be a little wear and tear of tires if vehicle is driven at this speed. या स्पीडला गाडी चालवल्यावर टायरची वेअर अँड टेअर सुद्धा कमी होतात. आपलं जर कमी झिजतं. ओके. नाहीतर बरेच वेळा आपण ऐकतो की पुन्हा बॉम्बे हायवेवरती ओव्हर रायडिंग झाल्यामुळे चाक बस झालं. का बस झालं? कारण की बस झालं याचं रिझन फ्रिक्शनमुळे वेअर अँड टेअर असं व्हायला लागला. आपल्याला माहितीये द मोर फ्रिक्शन विल प्रोड्यूस मोर हीट, आणि त्यामुळे हीट प्रोड्यूस झाली की ते टायर बस्ट झालं. त्यामुळे ऍक्सिडेंट होतात अशा वेळेला. देयर विल बी लिटिल वेअर अँड टेअर ऑफ टायर्स इफ व्हेकल इज ड्रिवन ॲट दिस स्पीड ऑन बँक रोड. VO is called as optimum speed. From equation 8 we can write, obviously आपण इक्वेशन जे बघितलं कुठलं इकडे आता लिहिलं होतं ना, VO इक्वल टू अंडर रूट आर जी टॅन थिटा. मी स्क्वेअर केला तर व्ही स्क्वेअर इक्वल टू आर जी टॅन थिटा. So tan theta is equal to V square upon RG. So theta equal to tan inverse V square upon RG. This is the formula for angle of banking. Okay, copy it. W आंबी लिहितोय. ओके, घ्या एक न्यूमेरिकल समोर आहे. द मॅक्झिमम स्पीड ऑफ कार थ्रू अन अनबँक कर्व ऑफ 50 मीटर इज मॅक्झिमम स्पीड काढायचं आहे, अनबँक्ड आहे. फॉर्म्युला कोणता वापरणार सांगा मला आधी.
root mu rg. So yes, solve it. V equal to under root mu, value of mu is given how much? 0.5. So under root 0.5 r is 50. So 0.5 into 50 into 4.9, sorry 9.8 value of g. करा बरं काय येतंय. ऑप्शन खूप सगळे जवळजवळचे आहेत, त्यामुळे हे करावंच लागेल. लॉक टेबलनी करा. वेदांतनी मोबाईलवर केलेलं दिसतंय. काय वेदांत? डी सगळ्यांचं आलं. ओके. पुढचं, if a particle is moved through half circle of radius r with constant speed, then kinetic energy remains constant. या तुम्ही जास्त वेळ घालवणार नाही. हे कालचंच आहे परत. द सेंट्रिपिटल फोर्स ऍक्टिंग ऑन पार्टिकल परफॉर्मिंग यूसीएम हॅज. ऑप्शन पटकन, कालचंच आहे त्याला पटकन यायला पाहिजे. ए नो वर्क इज डन. डी ऑप्शन सी अँड ए. आता आपल्याला पुढे जायचंय. कोनिकल पेंड्युलम. येस. व्हॉट इज अ कोनिकल पेंड्युलम? वी आर वेल नोन अबाउट अ पेंड्युलम. पेंड्युलम म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. काय बरं पेंड्युलम म्हणजे? अ हेवी मेटल बॉब हँड फ्रॉम अ थ्रेड अ स्ट्रिंग. एक मेटल बॉब आहे, तो स्ट्रिंग पासून आपण काय केला? हँग केला, सोडला. ओके. अ हेवी मेटल बॉब हँग. ओके. That is known as what? पेंड्युलम. आपण पेंड्युलमची एक्झॅक्ट डेफिनेशन पुढच्या चॅप्टर मध्ये बघणार आहोत, ऑसिलेटरी मोशन चॅप्टर मध्ये. ओके. मग आता इथे कोनिकल पेंड्युलम म्हणजे काय? तर आपल्या टेक्स्टबुक मध्ये याची डेफिनेशन आहे. काढा बरं टेक्स्टबुक. कुठे आहे? हे टाईप करायचे. कोण पटकन टाईप करताय बघूया. तो सगळ्यात पहिल्यांदा टाईप करेल बघून. ऑब्वियसली बघूनच करायची. टेक्स्टबुक मध्ये नक्की असणार ही डेफिनेशन.
नाही दिलेले तुम्हाला याच्यात, यावर्षी याच्यात. ठीक आहे. बरं, आधी पेंड्युलमची डेफिनेशन दिलेली आहे. हा, सिद्धांत डेफिनेशन टाकली सिंपल पेंड्युलमची, आपल्या पाहिजे कोनिकल पेंड्युलमची नाही दिलेली तुमच्या टेक्स्टबुक मध्ये. ठीक आहे, मी तुम्हाला दोन्ही डेफिनेशन मग सांगतो, ते माझं काम. चलो, पहिली पेंड्युलम जी लिहिली आहे ती सिद्धांत लिहिलेली आहे ती आपण लिहून घेऊयात. राईट डाऊन व्हॉट इज पेंड्युलम. लिहा. आता इथे कोणी लिहू नका, आता प्रत्येकाने वहीत लिहा आपल्या पेंड्युलमची डेफिनेशन. सिंपल पेंड्युलम, a tiny mass assumed to be a point object or called a bob connected to a long, flexible, massless, inextensible string and suspended to rigid support is called pendulum. Is called pendulum. So slowly सांगतो. A tiny mass, a tiny हा टाकले बरोबर, सिद्धांत टाकले बरोबर आहे. The tiny mass ब्रॅकेट मध्ये लिहा हेवी पॉइंट ऑब्जेक्ट. टायनी मास ब्रॅकेट मध्ये लिहा हेवी पॉइंट ऑब्जेक्ट. tiny mass connected to a long, tiny mass connected to a long, flexible, massless, inextensible string. हे सगळं स्ट्रिंगचं वर्णन आहे बरं का. स्ट्रिंग कशी पाहिजे, लॉंग पाहिजे, फ्लेक्झिबल पाहिजे, मासलेस पाहिजे आणि इनएक्सटेन्सिबल पाहिजे. अँड suspended to a rigid support, and suspended to a rigid support is known as pendulum. Is known as pendulum. Okay. आता कोनिकल पेंड्युलमची डेफिनेशन लिहा. What is the conical pendulum? Yes. Yes. A simple pen नाही, ते पेंड्युलम आहे. Simple pendulum which gives such a motion that Bob describe horizontal circle. त्याचा बॉब जो आहे ना तो कुठला काय करतो, इट डिस्क्राइब हॉरिझॉन्टल सर्कल अँड स्ट्रिंग डिस्क्राइब्स अ कोन इज नोन ॲज कोनिकल पेंड्युलम. आपला रेग्युलर पेंड्युलम असा जातो ना,
हा असा फिरतो. लिहून झालं की मला सांगा. तुमच्या टेक्स्टबुक मध्ये काय दिलेलं आहे तेही आपण बघूया त्याच्याबद्दल. Yes, this is written in your textbook. The string moves along the surface of right circular cone of vertical axis. म्हणजे वर्टिकल ऍक्सिसला आपण जर काय ऍक्सिस ड्रॉ केलं तर वर्टिकल ऍक्सिसला आपल्याला काय मिळतं, कोन मिळतो. अँड पॉइंट ऑब्जेक्ट परफॉर्म्स युनिफॉर्म हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. इन सच केस अ सिस्टम इज कॉल्ड कोनिकल पेंड्युलम. याच्यापेक्षा ही डेफिनेशन आधीच्या टेक्स्टबुक मधली डेफिनेशन जी आहे ती जास्त बेटर आहे असं मला वाटतं. सिंपल पेंड्युलम विच गिव्स सच अ मोशन दॅट बॉब डिस्क्राइब्स हॉरिझॉन्टल सर्कल अँड स्टिंग डिस्क्राइब्स कोन. ओके, तेच लिहिलेलं आहे बरं का, वेगळं काही नाही. फक्त इथे स्ट्रिंगचं आधी लिहिलंय. काय म्हटलंय, स्ट्रिंग मूव्स अलॉंग द सर्कम्फरन्स, स्ट्रिंग मूव्स अलॉंग द सरफेस, स्ट्रिंग मूव्स अलॉंग द सरफेस ऑफ द राईट सर्क्युलर कोन ऑफ वर्टिकल ऍक्सेस. म्हणजे वर्टिकल ऍक्सेसला कोन तयार होईल अशी स्ट्रिंग फिरते. अँड पॉइंट ऑब्जेक्ट परफॉर्म्स युनिफॉर्म हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. इन सच केस द सिस्टम इज कॉल्ड कोनिकल पेंड्युलम. हेही आपल्याकडे लिहून ठेवा. असू देत, टेक्स्टबुक मध्ये काय माहिती आहे तेही आपल्याला माहिती असू देत, काही हरकत नाही. ओके, जायचं. ही डेफिनेशन झाली सगळ्यांची लिहून. बाय. आता परत एकदा हे मगासारखंच आहे बरं का, उलट त्यापेक्षा जास्त सोपं आहे. ओव्हर हिअर इन केस ऑफ कोनिकल पेंड्युलम the tension, the weight is going to act in downward direction. Is it right? Suppose a bob is performing conical pendulum conical motion. एक सिंपल पेंड्युलम आहे आणि ते कोनिकल पेंड्युलम मोशन परफॉर्म करताय. ऑब्वियसली इट्स वेट इज गोइंग टू ऍक्ट इन डाउनवर्ड डायरेक्शन. त्याचं वेट खाली ऍक्ट होईल, हो की नाही रे? अँड द टेन्शन ऍक्ट्स अलॉंग द स्ट्रिंग. टेन्शन अलॉंग द स्ट्रिंग जाईल. लेट रिझॉल्व दिस टेन्शन इंटू टू कंपोनेंट्स. या टेन्शनला रिझॉल्व करावं लागेल. वन इज टी कॉस थिटा अँड अनदर वन इज टी साइन थिटा. मगाशी केलं तसंच नॉर्मल रिएक्शन पण आपण असंच केलं ना, एन कॉस थिटा एन साइन थिटा, तर टी कॉस थिटा टी साइन थिटा. नाउ इट बट ऑब्वियस दिस टी कॉस थिटा इज गोइंग टू बॅलन्स दिस विथ एमजी. एमजी जास्त आला तर थ्रेड तुटून तो गोळा खाली पडेल. टी कॉस जास्त आला तो वर जाईल. तो वरही जात नाही खाली जात नाही, याचा अर्थ ते दोन्ही काय असणार आहेत, सेम असणार आहेत. सो आपण लिहू शकतो टी कॉस थिटा इज इक्वल टू एमजी. सिमिलरली टी साइन थिटा इज इक्वल टू एमव्ही स्क्वेअर अपॉन आर. लेट डिवाइड 2 divided by 1. mv square upon r upon mg. mm cancel. So tan and tt also will get cancelled. So sin theta upon cos theta tan theta. Tan theta is equal to v square upon rg. So v equal to under root rg tan theta. काय मगाचा झाला का फॉर्म्युला? हा, चला डायग्राम ड्रॉ करून घ्या आणि ते लिहून घ्या बरं पटकन.
तोंडातून शब्द बाहेर पडायचा. अरे मी काय सांगतो तुम्हाला लिहून घेताय काय? समजून घ्या रे मित्रांनो, समजून घ्या मग लिहा. काय एवढा फास्ट होत असेल तर व्हेरी गुड. लिहा लिहा, जे लिहितायत ते लिहा. लिहू. ओके. येस. आता बघा, आता आपण एक कोनिकल पेंड्युलम घेऊन थांबूया. वी आर वेल नोन अबाउट वन फॅक्ट, that is V equal to R omega. Is it right? So when V equal to R omega, just we discuss the formula of V. What is the formula for V? V equal to under root RG tan theta. So at the place of V, can I substitute R omega? बरोबर आहे ना? V equal to R omega. म्हणून आपण V च्या जागी सबस्टिट्यूट केलं R omega. So by substituting R omega and at the place of tan theta, we are going to substitute R by H. How? Let's pay attention towards the diagram. This is the theta. So what is tan theta? Tan theta is opposite upon adjacent. So opposite is this radius R, and adjacent is this H. So H R by H. So let's substitute this value over here. Tan theta is equal to R by H, and then square it. By squaring, it will be R square omega square equal to RG into R by H. So R and R square will get cancelled. So the formula of omega square angular velocity is under root G by H. Omega square is G by H. So omega equal to under root G by H. क्लिअर? हा पण फॉर्म्युला कळला का सगळ्यांना? कळला असेल तर लिहून घ्या पटापट. सोपं आहे. पुढे जायचं, कोणाचं राहिलंय? रायटिंग. लिहा लिहा. लिहून झालं की मला सांगा. झालं. चलो, अजून कोणी लिहितंय का?
लिहिलं सांगा, नाही तर मी पुढे चाललो. येस, नेक्स्ट. ना वी वॉन्ट टू फाइंड आउट, हे सगळं आपलं मागच्या वेळी थोडं थोडं झालंय, तुम्हाला आठवत असेल तर. कोनिकल पेंडुलम थोडंसं होतं शेवटच्या पार्टमध्ये, मोशन ऑफ 2D मध्ये. येस. ना वी वॉन्ट टू फाइंड आउट पिरियड ऑफ कोनिकल पेंडुलम. How to find out period of conical pendulum? We are well known about the formula of velocity, or speed. What is the formula of speed? Distance upon time. So distance traveled, velocity is equal to distance upon time. बरोबर ना? सॉरी, तिरकी गेली रे. Distance upon time. So what is the value of distance? That is equal to, बोलो आता, हा फिरणार कसा, असा फिरणार ना. मैं डिस्टन्स भी ट्रॅव्हल केलं त्यांनी, सर्कम्फरन्स ऑफ सर्कल इट इज 2 पाय आर. सो वी कॅन राईट 2 पाय आर अपॉन कैपिटल टी मी लिहितो. सो ऑब्वियसली कैपिटल टी टू मूव्स टुवर्ड्स दैट साइड, इट इज 2 पाय आर बाय व्ही. ओके. सो व्हॉट इज व्ही? व्ही आत्ता पण काढला ना, अंडर रूट आर जी टॅन थिटा. सो लेट सबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ व्ही, अंडर रूट आर जी टॅन थिटा. ओके. आता पुढच्या स्टेपला मी काय करतोय नीट बघा. ही पुढची स्टेप इथे मिसिंग आहे म्हणजे टाईप नाही आहे झालेली. इथपर्यंत वेळानं कळलं ना. येस, मी सगळं काढून टाकतो. ओके. पुढच्या स्टेपला बघा. पुढच्या स्टेपला मी असं लिहू शकतो का रे? बघा, हे खरं तर अवघड काही नाहीये. त्या 2 पायला बाहेर ठेवूयात. या आरला मी आतमध्ये नेलं तर याचा आर स्क्वेअर होईल, हो की नाही? आर स्क्वेअर अपॉन आर जी टॅन थिटा. टॅन थिटा बरोबर ना. अँड इन टू राहिलेले 2 पाय ते लिहितो इथे मी. नाव फ्रॉम दिस आर आर विल गेट कॅन्सल, बरोबर ना. आर स्क्वेअर आणि आर याच्यामधला एक आर काय होईल? कॅन्सल होईल. अँड आफ्टर कॅन्सलिंग आउट 1 आर, द रिमेनिंग टर्म इज 2 पाय अंडर रूट आर अपॉन जी टॅन थिटा. एनी डाउट? क्लियर टू एव्हरीबडी? बट आय वॉन्ट टू एलिमिनेट दिस आर कम्प्लिटली. हा आर मला पूर्णतः काढून टाकायचा आहे. म्हणून मग आपण काय केलं, मग आपण परत ट्रिग्नॉमेट्रीला साईनचे पाय धरायला जायचं. व्हॉट इज द साइन थिटा? साइन थिटा इज अपोजिट अपॉन हायपोटेनियस. सो अपोजिट is r, hypotenuse is l, so sin theta is equal to r by l. So r equal to l moves towards that side, l sin theta. Let's substitute this value of r, that is l sin theta, over here. And after substituting it, what will happen? T is equal to 2 pi under root l sin theta upon g tan theta. पण tan theta म्हणजे काय रे? Yes, tan theta म्हणजे काय? Sin theta upon cos theta, absolutely right. So that sin theta will get cancelled, and cos theta is denominator of the denominator, becomes numerator. So the formula is, see, L sin theta upon G tan theta. Tan theta is sin theta upon cos theta. So sin theta cancel and cos theta moves up. So it becomes L cos theta upon G. If theta is very small, जर थीटाची व्हॅल्यू खूप छोटीशी असेल, if the value of theta is very very small, almost 0, then cos 0 1, बरोबर की नाही? cos 0 1, and cos 0 1 t is equal to 2 pi under root lg. पण हा फॉर्म्युला कधी? when theta is very small. कळलं का हे प्रूफ? काही डाऊट आहे का? परत एक्सप्लेन करू एकदा? कळलं? कोणा काही डाऊट असेल किंवा परत वाटत असेल परत एक्सप्लेन करावं तर मी करेन. कॉपी करून टाका. येस, थँक्यू.
डायरेक्ट काही जण नो प्रॉब्लेम असं लिहीपर्यंत किंवा कळलं असं लिहीपर्यंत झेडसी पण लिहायला लागले. पुढच्या साईडकडे जाऊ का? कोणाचं राहिलंय? राहायला जे डब्ल्यू लिहा, म्हणजे मी थांबीन. हा लिहितोय, विवेक लिहितोय. विवेक झालं की सांग रे. उद्या आपण जेई सीईटी नीट घेऊया. कुठे अपेक्षी? तर करंट इलेक्ट्रिसिटी मध्ये कन्वर्जन ऑफ गॅल्व्हॅनोमीटर टू व्होल्ट मीटर आणि कन्वर्जन ऑफ गॅल्व्हॅनोमीटर टू एम्प मीटर, हा जो पार्ट होता ना त्याची. विवेक झालं का? ओके, येस. या पुढची स्लाइड समोर आणून ठेवलेली आहे तुमच्या. तुम्हाला आवश्यकता वाढत असेल तर एक स्टेप वाढवली तरी चालेल. P is equal to 2 pi under root L sin theta upon G sin theta upon cos theta. Sin theta cancel, cos theta moves up. झालं? कुणाचं राहिलंय? कुणाचं राहिलं असेल तर परत एकदा डब्ल्यू लिहा, नाहीतर मी पुढे जातो. पुढे जाऊ. टेन्शन इन द स्ट्रिंग हा पाठ आपण आपल्या पुढच्या सेशन मध्ये करूयात आता. ओके, कारण की 10-15 मिनिटं परत लागतील. आज या ठिकाणी आपण थांबूयात. कळलं सगळ्यांना आजचा पाठ? ओके, उद्या आपल्याला जेई सीईटी नीट बघायचं आहे. सोमवारच्या लेक्चरला आपण हा पाठ कंप्लीट करूयात. पण तोपर्यंत कोनिकल पेंड्युलम विसरू नका. हा, कोनिकल पेंड्युलम आणि यानंतर व्हीसीएम, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. ओके, हाँ ये आता नहीं. चलो बाय बाय, टेक केयर, गॉड ब्लेस यू, सत श्री अकाल. भगवान आप सभी लोगों का भला करे. ऐसी चाह रखते हुए मैं आप सभी लोगों की विदा लेता हूँ. शुक्रिया.